फ्रेंड्स, मोरपीस एंटरटेनमेंट चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला हवं ना, मग ते बेल आयकॉनचं बटन पण दाबा. नमस्कार, मी सौ दीपा सुधीर पाटील. तुमची रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला चिकन चिली सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी सांगत आहे. चिकन चिली बनवण्यासाठी आपल्याला बोनलेस चिकन अर्धा किलो घेतलेलं आहे. सोया सॉस 1.5 चमचा, ग्रीन चिली सॉस 1 चमचा, रेड चिली सॉस 2 चमचे, टोमॅटो सॉस 4 चमचे, चवीनुसार मीठ, मिरच्या मी ते 2 कट करून घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या 4 घेतलेल्या आहेत, त्या मी कट करून घेतलेल्या आहेत, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर आणि तळण्यासाठी तेल. गार्निशिंगसाठी आपण इथं कोथिंबीर घेतली. चिकनमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. त्यात थोडं मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट, लाल तिखट 1 चमचा, हे सगळं मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर हे 5 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. 5 मिनटं झालेले आहेत. हे पीस आपण तळून घेऊयात. तेल आपलं काढलेलं आहे. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, कारण चिकन तेलात व्यवस्थित फ्राय झालं पाहिजे. ह्याला मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. ह्यात आपण काढून घेऊयात. ब्राऊन कलरवर आपण हे छान तळून घेतलेले आहेत. ह्याला आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल कढलं की लसूण घालून घेऊया. लसूण गुलाबी रंगावर भाजून घेऊया. मिरची घालूया. मिरची भाजून झाल्यानंतर रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस, टोमॅटो सॉस, सोया सॉस लिहिला लागला. चवीपुरतं मीठ घालायचं. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली आहे आपण, ती घालूया. हे आपलं शिजलेलं आहे. आता तळलेले चिकनचे पीस आपण त्यात घालूया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला मी बनवलेली चिकन चिली रेसिपी? तुम्ही घरी जरूर करून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. शिगाव, तालुका वाळवा येथून मिसेस दीपा सुधीर पाटील यांनी त्यांची ही स्पेशल रेसिपी आज आपल्यासोबत शेअर केली.
त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तुमच्याकडे देखील तुमची एखादी स्पेशल रेसिपी असेल तर तुम्हीही ती या चॅनलवर सर्वांना शेअर करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमची टीम तुमच्या मदतीस सदैव तत्पर राहील.